Not by might, not by fight, but by the blood covenant. बलाने नाही, युद्धाने नाही, तर रक्ताच्या कराराने. Amen. आमेन. God didn't just give you blessings. देवाने तुम्हा लोकांना फक्त आशीर्वाद दिलेत एवढंच नाही. He made a blood covenant. देवाने तुमच्याशी रक्ताचा करार केला हे विसरू नका. He didn't just talk. देव फक्त बोललेला नाहीये. He walked through the blood. तर त्या रक्तातून देव चाललेला आहे. Because he seals every promise of his with blood. कारण त्याच्या प्रत्येक अभिवचनावर त्याच्या रक्ताचं शिक्कामोर्तब आहे. It is better to travel in the wilderness with God than to travel in the city without God. देवासोबत रानात प्रवास केलेला चांगला. देव नसताना शहरात राहून फायदा नाहीये. What you give up at Ur, God will give you at Canaan. त्या उरात तुम्ही जे सोडाल ते कनान देशात देव तुम्हाला परत करेल. Sometimes God says, leave your old that I will give you the new. कधी कधी देव म्हणतो आपल्याला तुझं जुनं सोड तर मी तुला नवीन देईन. Leave your comfort zone. सौख्याच्या सगळ्या जागा सोड. Leave your past. आराम सोड, भूतकाळ सोड. Leave your former faith. आणि तुझा अगोदरचा विश्वास आणि पहिल्या श्रद्धा सोड. Leave your old lifestyle. तुझी जुनी जीवनशैली सोड. Leave your earthly riches. पृथ्वीवरची तुझी धनसंपत्ती सोड. And I will give you my land, मी तुला माझी जमीन देईन. my blessings, मी तुला माझे my आशीर्वाद, inheritance, मी तुला माझं वतन my देईन. portion, मी तुला माझा वाटा देईन. my मी family. तुला माझा परिवार देईन. The world is building houses and then stays. आज जग घर बांधतंय आणि मग त्या घरात राहायला जातंय. But the children of God, पण देवाची मुलं, God gives them ready-made houses to stay. देव देवाच्या मुलांना रेडीमेड घर देतो राहायला. That means याचा अर्थ less of effort, more of grace. कमी परिश्रम पण जास्त कृपा. While Abram was snoring in the desert, आणि अब्राम त्या रानामध्ये असा घोरायला लागला. God was walking through the fire आणि देव त्या आगीतनं चालायला to लागला. give him the land, त्याला ती जमीन द्यायला to give him the legacy, आणि त्याला ते वतन द्यायला and give him the generation of blessings. आणि त्याला आशीर्वादांची पिढी द्यायला. You fight the flies. तुम्ही फक्त मच्छर आणि माशा हटवा. God fights for your future. देव तुमच्या भविष्यासाठी लढेल. म्हणजे तुम्ही फक्त सैतानाला हाकलत राहा, देव तुमच्या भविष्यासाठी लढेल. Even when you are worn out, आणि जरी तुम्ही थकलात, God is still walking with his covenant promises. तरी सुद्धा देव त्याच्या करारातनं केलेल्या अभिवचनांमध्ये नेहमी चालत असतो. God does not need our strength. देवाला आपल्या शक्तीची ऍक्च्युअली गरज नाही. He just needs our surrender. देवाला एकच द्या, संपूर्ण 100% सरेंडर द्या, समर्पण द्या, शरण या. God split heavens and came down for Abram. अरे देवाने स्वर्ग फाडलं आणि अब्रामासाठी खाली आला. God didn't need a help from Abram. देवाला काय अब्रामापासून मदतीची गरज नव्हती. God only said, you say yes. देव फक्त अब्रामाला म्हणाला करू काही नको, तोंडाने होकार दे फक्त. Today God is saying to the world, आज अख्ख्या जगाला देव सांगत आहे, just say yes and amen, फक्त हो आणि आमेन म्हणा, and I will save you. मी तुम्हाला तारीन. We didn't do anything आपण काय केलं? to काही get our salvation. आपल्याला तारण मिळायला तुम्ही आणि मी काही केलंय का? काही नाही. It is the blood that makes every promise of God sticky. येशूंचं रक्त देवाच्या प्रत्येक अभिवचनाला चिकट करतं, चिकट लवचिक करतं, चिकट करतं. That is the power in the blood. तेवढं सामर्थ्य त्या रक्तात. साखरेचा पाक कसं तार सोडतो, तसं येशूचं रक्त जे ते तार सोडतं, तार. When God signs a deal, देव जेव्हा एखाद्या करारावर सही करतो, even fire obeys him. त्या आगही त्याचं आज्ञापालन करते. The fire comes down on the animals. अग्नी खाली पडतो, त्या जनावरांवर अग्नी पडला. God walked through that blood. आणि देव त्या रक्तातून चालला. Why? का? That we can walk through the blessings of की God. आपल्याला देवाच्या आशीर्वादांमध्ये चालता यावं. He says, you don't walk in the blood. देव म्हणाला तुम्ही रक्तात चालू नका, You don't shed your blood. तुम्ही तुमचं रक्त सांडू नका. You just say yes and amen. तू फक्त हो आणि आमेन म्हण. I will walk in the blood. मी रक्तात चालतो, You just walk in the blessings. तू फक्त आशीर्वादांमध्ये चाल. The covenant is not made with strength. बघा, करार शक्तीने केले जात नाही. Covenant is never made by power. करार कधी सामर्थ्याने केले जात नाही. Covenant is made with our surrender. करार जे होतात ना, ते आपल्या समर्पणाने होतात. When you bow down, covenant will be made for you. तुम्ही झुकलात की तुझ्यासाठी करार होईल. When you say yes to Jesus, the covenant will be applicable to तुम्ही you. येशूंना होकार दिला की तुमच्यासाठी करार होईल. God doesn't need our swords. देवाला आपल्या तलवारी नकोच आहे. God doesn't need your fights. देवाला तुमच्या तलवारींची, तुमच्या युद्धांची गरजच नाही. God needs your stillness. देवाला तू शांत हवा Be आहे. still and know that I am God. शांत उभा राहा आणि जाण की मी देव आहे. You just bring the belief, I will bring the blessing. तू फक्त विश्वास घेऊन ये, मी आशीर्वाद घेऊन येतो. Praise God. देवाला धन्यवाद. You come with empty hands, I will fill both your hands. तू रिकामे हात घेऊन येते,
रिकामे हात भरून देतो. Because God's blessings does not depend on our energy. कारण देवाचे आशीर्वाद आपल्या शक्तीवर स्फूर्तीवर अवलंबून आहे. God's blessing does not depend on our efforts. देवाचे आशीर्वाद आपल्या परिश्रमांवरती अवलंबून आपल्याला मिळत नाही. It rests on His eternal plan. देवाचे आशीर्वाद त्याच्या अनंत काळच्या योजनेवरती बसतात. God never needs a hustle and bustle. देवाला No. कधीच आपली मेहनत परिश्रम घाम गाळणं वगैरे नको असतं. He needs just one line from you. देवाला तुझ्याकडनं फक्त एक वाक्य हवं असतं Here I am, Lord. की बघ मी इथे आलोय, Here I am, Lord. आलो तुझ्या समोर, घे मला आता. Because the blood alone makes the eternal deal on your behalf. कारण तुझ्या वतीनं फक्त त्याचं रक्तच अनंत काळचा करार करतं. Amen. आमेन. Even for salvation, तारणासाठी सुद्धा Jesus said, येशू I म्हणाले, don't want your part. माझी इच्छा नाही की तुमचा त्यात काही भाग I असावा, will do it alone. मी एकटा करीन. Only glory I need from you. फक्त तू मला गौरव द्यायचा, Only worship I need from you. फक्त तू मला आराधना द्यायची. Only worship I need from you and praise from you. तुझ्याकडनं मला फक्त आराधना आणि स्तुती पाहिजे, बाकी तू करू काही नकोस. Praise वा God. वा, हालेलुया. Look at Israel today. आज इस्रायल देश बघा It's a small land किती छोटा आहे ना, having a big God. पण देव त्यांचा किती मोठा आहे. त्यांची जमीन छोटी आहे पण त्यांचा देव मोठा आहे. The world is seeing it as a small nation, आज संपूर्ण जग इस्रायल देशाला एवढंसं छोटंसं इस्रायल मानतं, but heaven sees it as a blood-marked promise. पण स्वर्ग मात्र इस्रायल देशाकडे बघताना रक्ताची खूण असलेला देश मानतो. Praise God. त्याच्यावर देवाच्या रक्ताची खूण आहे. Not by might, not by fight, but by the covenant blood. कुठल्याही बलाने नाही, कुठल्याही शक्तीने, पराक्रमाने, युद्धाने नाही, तर कराराच्या रक्ताने आहे. When plague knocks at your door, पीडा जेव्हा तुमच्या दारापाशी God येईल, says, देव म्हणतो not this house. हे घर नाही, It is marked with the blood. कारण या घरावर रक्त लागलंय, हे घर नाही, हे घर नाही. Every believer's house is soaked with the blood of Jesus. प्रत्येक बिलीवरचं घर येशूच्या रक्ताने भिजलेलं आहे. आणि देव त्या शत्रूला आठवण करून देतो, नॉट दिस हाऊस इज माइन. It is marked. कारण ह्याच्यावर खून आहे, It is marked. रक्त आहे, रक्त आहे. God has picked me up from the dust Oh. and covered me with destiny. देवाने मला उकिरड्यावरनं उचललाय आणि आयुष्याच्या दिशेने सजवलाय. With the Oh. ornament of His grace. त्याच्या कृपेचा दागिना घातलाय त्यांनी मला. Though you may look small, जरी तुम्ही दिसायला लहान though you दिसाल, may look weak, जरी तुम्हाला बघितल्यानंतर असं म्हणतील लोक की ये इनसे क्या होगा, इतने वीक लोक, अशक्त लोक. you say, तुम्ही म्हणा I'm covered by the blood of असू दे Jesus. असू दे, येशूच्या रक्तात मी झाकलेली आहे, Covered by the covenant of God. देवाच्या करारात मी झाकलेली आहे, कदाचित Covered by fire. देवाच्या आगीने मी झाकलेली आहे. We are blood bought people of आणि God. रक्ताने, देवाच्या रक्ताने आम्ही विकत घेतलेले लोक आहे. आमच्या साईज वर जाऊ नका, आम्ही फार मोठे. That's why म्हणून. we don't remember Jesus with only tears today, येशूंची आठवण आज आपण फक्त रडून रडून करत नाही, but with thankfulness. पण आभार मानून पण करतो की धन्यवाद, तू आमच्यासाठी मेला. And did you know आणि तुम्हाला ठाऊक आहे, God walked once again on Good Friday? देव परत एकदा गुड फ्रायडेला चालला. As He walked with Abraham, जसं अब्रामा सोबत चालला होता ना, He walked on Good Friday. तसं गुड फ्रायडेच्या दिवशी देव परत एकदा चालला. Once again He brought the blood, परत एकदा त्याने रक्त आणलं. the seed of Abraham, अब्रामाचं बीज, the Lord Jesus Christ. प्रभू येशू ख्रिस्त त्याचं नाव, He brought the blood once again. त्याने परत एकदा रक्त आणलं. He didn't bring the animals. जनावर नाही आणलं, He became the Lamb of तो God. स्वतःच देवाचं कोकरू झाला. His hands were not tied. त्याचे हात बांधलेले He नव्हते, willingly gave Himself up. त्यांनी स्वेच्छेने स्वतःला देऊन टाकलं. Praise God. त्याला बळजबरीने मारत नव्हते, त्याने स्वेच्छेने ते स्वीकारलेलं होतं. And this time the blood didn't just speak of the land. आणि यावेळेला ते रक्त फक्त जमिनीविषयी बोललं नाही, It spoke about eternal blessings. तर यावेळेला हे रक्त अनंत काळच्या आशीर्वादांविषयी वचन देऊन गेलं. Yes, Galatians 3:14 says, गलती 3 अध्याय 14व वचन बघा, म्हणतं He redeemed us so that the blessings of Abraham might come to the Gentiles through Jesus Christ. त्याने आम्हाला उद्धार दिला अशासाठी की अब्रामाचे आशीर्वाद आमच्यावरती येशू ख्रिस्ताद्वारे यावेत. What kind of blessings? कुठल्या पद्धतीचे A आशीर्वाद? land flowing with milk and honey, दूध आणि मध वाहणारा देश, protection from enemies, शत्रूंपासून संरक्षण, manna from heaven, स्वर्गातनं पडणारा मन, water from the rock, खडकातनं आलेलं पाणी, quails to meet our needs, आणि आमच्या गरजा भागवायला लावे, हे आशीर्वाद. victory in the battle, आणि युद्धात विजय, healing when bitten by fiery serpents, आगे साप जेव्हा चावतील तेव्हा आरोग्य, हे आशीर्वाद. cloud by day, दिवसाला मेघस्तंभ,
fire by night, रात्रीला अग्निस्तंभ हा आशीर्वाद. shoes that didn't wear out for 40 years. अशा वाहनाच्या 40 वर्ष झिजल्या नाहीत. All of them came through the blood of the Lamb. हे सगळे आशीर्वाद कोकऱ्याच्या रक्तात आलेले आहेत. So that same kind of blessing is now being transferred to you through the blood of Jesus. त्याच पद्धतीचा आशीर्वाद आज तुमच्यावरती पण आलेला आहे, ट्रान्सफर झालेला आहे येशूंच्या रक्ताद्वारे. If the animals gave blessings to Abraham and his generation, जनावरांच्या रक्तामुळेच अब्रामाला आणि त्याच्या पिढीला आशीर्वाद मिळाला. how much more the Lamb of God? देवाच्या कोकऱ्याच्या रक्तातनं किती आशीर्वाद मिळतील आपल्याला. You will get double blessings. दुप्पट आशीर्वाद मिळतील, दुप्पट. Praise God. आमेन.